नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. प्रथम सगळ्यांना मला खूप धन्यवाद द्यायचे आहेत, कारण इतके सगळे अभिप्राय आणि फोन मला आले तब्येतीकरता, आणि खरंच त्याच्यामुळे मला आणखीन व्हिडिओज करण्याकरता बळ मिळालं, यात शंकाच नाही. आजचा जो मेनू आहे, काल रात्रीचा वरणाचा गोळा तयार होता, त्याचं तेल तिखट मीठ गोळा केला, आणि आणखीन असे 2 पदार्थ आहेत की मोजून 15-20 मिनिटामध्ये माझा स्वयंपाक झाला. तर हा मेनू कुठला कुठला आहे ते बघूयात. आता पहिल्यांदा आपण बटाट्याचा रस्सा करून घेऊया बरं का. तोही कुकरमध्ये करायचा, म्हणजे फार वेळ जायलाच नको आपला. त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालूयात. साधारण 1-1.5 चमचा आपण तेल घातलं. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी तडतडली आपली, त्याच्यात आपण थोडासा हिंग. मोहरी तडतडल्याशिवाय बाकीचे आपण गोष्टी घालायच्या नाही बरं का, नाहीतर मग काय होतं, मोहरीचा कडवटपणा आपल्या भाजीमध्ये येतो. मोहरी तडतडली, हिंग पण आपला परतला गेला. ह्याच्यात अगदी अर्धा पाऊण चमचा मी आलं लसणाची पेस्ट केली, ती घातली. जरी आयशी मेनू असेल तरी तो चविष्ट आहे बरं का. आपलं आलं लसूण पण परतलं गेलं. त्याच्यामध्ये एकच टोमॅटो अगदी मोठा मोठा चिरून घातला, आणि एकच कांदा, तो सुद्धा मी मोठा मोठा चिरून घातला. आता आपण टोमॅटो आणि आपले कांदे दोन्ही छान परतून घेतलेले आहेत. फक्त थोडासा रंग बदलला गेला पाहिजे. आलं लसूण तर आपलं छान परतलंच गेलं आहे. त्याच्यात आता आपण आपले हे 2-3 बटाटे मध्यम आकाराचे, हे सालासकट चिरलेत आणि पाण्यात घालून ठेवले होते. त्याच्या पण मोठ्या मोठ्या फोडी केल्यात, ते आपण ह्याच्यात घालूयात. आता आपण हे मसाला वेलची आहेत, या 2 मसाला वेलची आपण थोड्याशा फोडून घेणार आहोत आणि आपण आपल्या भाजीमध्ये टाकणार आहोत. त्याच्यामुळे ह्या भाजीचा स्वाद एकदम वेगळा आणि मस्त येणार आहे. तर ही एक आहे ना मोठीवाली, तर लहान काही घेत नाही मी, एकच मोठी मसाला वेलची ह्याच्यामध्ये घातली. आता त्याच्याबरोबर थोडीशी हळद, लाल तिखट अंदाजे अर्धा ते पाऊण चमचा घातलेला आहे. अगदी अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. गॅस लहान आहे बरं का माझा. 1-1.5 चमचा धन्याची पूड घातली. 1 चमचा भरून कांदा लसणाचा मसाला घातला. आता हे आपण आपली भाजी चांगली हलवून घेऊयात बरं का. काही वेळेला काय असतं, नेहमीचाच मसाला असतो, पण त्याच्यामध्ये एखादा मसाला वेगळा आपण टाकला, म्हणजे कधी नुसतीच दालचिनीची पूड टाकावी, कधी एखादा वेलदोडा, आपला हिरवा वेलदोडा असतो की नाही, तो टाकावा, कधी मसाला वेलची टाकावी, कधी त्रिफळा टाकावा. या 1-2 गोष्टींमुळे सुद्धा, म्हणजे एखादा मसाला आपण आपल्या रोजच्या भाजीत घातला तरीसुद्धा आपल्या भाजीची चव चांगली बदलून जाते. याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. अर्धा पाऊण चमचा मीठ, आणि ह्याच्यात आपण 1-1.5 वाटी अगदी बटाटा आणि टोमॅटो आपला बुडेल अशा पद्धतीने आपण पाणी घातलं. आता आपले भाजीचे सगळे मसाले घालून झालेले आहेत, पाणी घालून झालेलं आहे. त्याच्यात दाण्याचा कूट, खोबरं मी काहीच घातलं नाही आहे. अगदी जर आपल्याला वाटलं तर 1-2 चमचे खोबरं घालावा. या भाजीमध्ये तरी आज काही दाण्याचा कूट मी काही वापरणार नाही. आणि हो, आधी सांगायचं राहिलं, पहिल्यांदा कुकरमध्ये मी साधं वरण भात करून घेतला आहे बरं का. आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण आपलं कुकरचं झाकण लावून घेऊयात, आणि बस 2 शिट्ट्या दिल्या की आपली भाजी तयार. आता आपण आज मेथीची पचडी करणार आहोत बरं का. मेथीची पचडी म्हणजे मेथी, आता ह्या थंडीच्या दिवसामध्ये जी मेथी मिळते ती कमी कडू असते, त्यामुळे अशी मस्त ताजी मेथी आणली, ती चांगली निवडून घेतली. त्याच्या दांड्या ज्या असतात, कोळ्या असतील किंवा काय असतील, त्या दांड्या काही घ्यायच्या नाही, नुसती शक्यतो पानं घेऊन त्याचे 2-2च तुकडे करायचे, फार काही त्याला बारीक करायची नाही. अशी ही कोळी मेथी आपण घेतली आहे. आणि इथे मी वरणाचा गोळा घेतला. वरणाचा गोळा आज कच्चा तेल घालून आपण करणार आहोत. अतिशय चविष्ट लागतं. कधीतरी फरमाईश असतं की आज फक्त वरणाचा गोळा कर, म्हणून मी आज मुद्दामून वरणाचा गोळा घेतला आहे. त्याच्याकरता काल रात्रीच मी वरण शिजवून फ्रीजमध्ये ठेवलं होतं. ते अंदाजे 1.5 ते 2 वाटी आपला वरणाचा घट्ट गोळा आहे. व तुरीचं वरण शिजवताना त्याच्यात थोडासा हिंग आणि थोडीशी हळद घातली. याच्यामध्ये आपले पहिले जिन्नस आहे ते घालून घेऊयात. या आपल्या मेथीवर आपण थोडासा कांदा घातला. कच्चा कांदा आहे, बारीक चिरलेला आहे. तसंच वरणाच्या गोळ्यावर सुद्धा आपण थोडासा कांदा घातला. ह्याच्यावरही थोडीशी कोथिंबीर, आणि आपल्या मेथीमध्ये पण थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरीने ना मेथीला छान चव येते. आपल्या मेथीच्या पचडीमध्ये मी थोडासा दाण्याचा कूट घालणार आहे. ऑप्शनल आहे, अगदी थोडासाच घालावा, पण त्याने चव खूप छान येते. आणि जाडसर जर कूट असेल तर उत्तम बरं का. आज माझा बारीक कूट आहे, पण
एक 2-3 चमचे तरी दाण्याचा कूट घालावा. पचडीवर पण आपण 1 चमचा भरून लाल तिखट घातलं. इकडे पण लाल तिखट घातलं. दोन्हीकडे चवीपुरतं मीठ. आपल्या मेथीच्या पचडीवर अगदी पाव चमचा धन्याची पूड घातली. ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालू शकतं. आपला जो वरणाचा गोळा आहे त्याच्यावर आपला रोजचा गोडा मसाला जो आहे तो घातला. ह्याच्याऐवजी कांदा लसूण मसाला वापरला तरी सुद्धा चालू शकतो. आता आपले दोन्ही तयार झाले. हा जो वरणाचा गोळा आहे ना, ह्याच्यावर आपण फक्त दाण्याचं कच्चं तेल घालणार आहोत. या कच्चं तेलामुळे गोळ्याला अतिशय छान चव येते. परंतु जर समजा तुम्हाला कच्चं तेल आवडत नसेल तर आपण नेहमी जशी तेल मोहरी घालून फोडणी करून घालतो तशी घातली तरी सुद्धा चालू शकते. आपल्या मेथीच्या पचडीवर आपण हे लिंबू पिळून घेतले. अंदाजे एक 2-3 चमचे तरी लिंबू आपल्याला म्हणजे लिंबाचा रस लागेल, म्हणजे थोडीशी आंबटसर छान चव येईल. साधारण 1-1.5 चमचा तेल घेतलं. त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की त्याच्यात आपण हिंग घालणार आहोत. पण मोहरी पूर्ण तडतडू द्यायची नाही, तर फोडणी असते की नाही त्याला कडसर वास येतो. आणि मग नेमकं जी तडतडलेली मोहरी नसते की नाही ती दाताखाली येते आणि मग एकदम तोंडाची चवच बिघडते. त्याच्यामध्ये आता आपली मोहरी तडतडली. आपण याच्यामध्ये हिंग घालूया आणि ही तयार आपली फोडणी आपण आपल्या मेथीच्या पचडीवर घालूयात. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त जशी लागेल त्या पद्धतीने घातली तरी चालू शकते. बस आपला वरणाचा गोळा पण तयार झाला आणि आपली पचडी पण झाली. आता फक्त वरणाचा गोळा आणि पचडी छानपैकी कालवायची की आपले दोन्ही पदार्थ तयार. असा आपला हा छान मेनू तयार झालेला आहे. साधा भात, तूप, नंतर मेथीची पचडी, दाण्याची कुटलेली चटणी, लिंबू, मीठ. हा पापडाचा चुरा आहे. तो मेथीच्या भाजीवर म्हणजे मेथीच्या पचडीवर घालून खायला खूप छान लागतो म्हणून तो आहे. हा वरणाचा गोळा आहे. ह्याच्यात कच्चं तेल घातले. आपल्याला हवं असेल तर फोडणी घातली तरी चालेल. बटाटा, टमॅटो, कांद्याचा मस्तपैकी रस्सा आणि पोळ्या आहे की नाही. आपला सगळा बेत तयार झाला आहे. फक्त आता जेवायला बसायची आवश्यकता आहे. चला तर मग बसूयात जेवायला. असा हा आपला अक्षरशः मोजून 15-20 मिनिटांमध्ये होणारा स्वयंपाक तयार झाला आहे. झटपट ज्या होणाऱ्या रेसिपी जे आहेत त्या मी या मेनूमध्ये घेतल्या आहेत. आणि हो, शिवाय भाजी पण आहेच आणि वरणही आहे. म्हणजे पौष्टिक असा हा मेनू तयार झाला आहे. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला नक्की आवडेल. आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मी तुमच्या अभिप्रायाची वाट बघत असते. धन्यवाद.